Good afternoon. Good afternoon, all. Good afternoon, all dignitaries, guests of the dais, on the dais, and all my students. I feel privileged to extend my warm welcome to all presented here. PDEA Baburauji Gholab College, Department of Computer Science organized today's guest lecture on web technology with live project information, which will be presented by our chief guest, Mr. Swami Panjala, who is founder and CEO of Elite Software. I would like to request Principal Dr. Ghorpade sir to present bouquet to the guest, Mr. Swami Panjala. I'd like to request Honorable Principal Dr. Ghorpade sir to share his motivational thoughts to our students. Today is the special day. Our electronics department, head of the electronics department, AC Pawar sir, please come on the stage. His birthday is there today, so we all wish him happy birthday. या वरती बस पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या बाबुरावजी घोलप महाविद्यालयामध्ये आज आपण कॉम्प्युटर डिपार्टमेंटच्या वतीने वेब डेव्हलपिंग वर्कशॉप विथ लाईव्ह प्रोजेक्ट यासाठी माननीय स्वामी सरांचं लेक्चर ठेवलेलं आहे. खरं पाहिलं तर या विषयाबद्दल मला काहीच माहिती नाही. कॉलेजची वेबसाईट तयार करणं हा एक प्रोजेक्ट असू शकतो. एक टास्क तुम्ही देऊ शकता सर की या वर्कशॉप नंतर प्रत्येक स्टुडंटची इंडिव्हिज्युअल वेबसाईट तुम्ही बनवून दाखवायची पोर्टफोलिओ वेबसाईट रादर दॅन दे हॅविंग देअर ओन पोर्टफोलिओ वेबसाईट. म्हणजे हे लेक्चर आउटपुट ओरिएंटेड आहे. त्यांनी आता तुम्हाला टास्क देऊन टाकलेलं आहे की तुम्हाला वेबसाईट तयार करायची. मग वेबसाईट साठी लागणाऱ्या कुठल्या गोष्टी काही मला वाटतं डोमेन्स असतील, प्री डोमेन्स असतील तर ते तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला भविष्यात अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट तयार करायचे असतात. त्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी निश्चितपणे सर तुमच्याशी शेअर करतील. म्हणजे ऍप्लिकेड ओरिएंटेड आपलं लेक्चर असणार आहे. आपण जे काय इन्फॉर्मेशन आणि नॉलेज घेणार आहे त्याचं ऍप्लिकेशन आपण करणार आहोत. आणि ते ऍप्लिकेशन मला वाटतं आजच्या शिक्षणामध्ये खूप महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने आपापली वेबसाईट तयार करायची असेल किंवा 4 मुलांनी मग एकेका शिक्षकाची वेबसाईट तयार करा. कदम मॅडम मग ते वेगवेगळ्या गोष्टी करू शकता तुम्ही. त्यामुळं आत्ताचा स्टाफच्या वेबसाईटला पैसे पण मिळतील ना त्यांना फीस पण मिळेल ना. पण आता कोविडमुळं खूप बदल झालेत. पूर्वी क्लाउडचा
रेट एकदम वाढला, कारण ती कॅपॅसिटी ते कशामुळे अनेक गोष्टी ऑनलाईन झाल्यामुळे मला वाटतं तो भाग खूप मोठा बदल झालेला आहे. म्हणजे पूर्वी आपण सहज गोष्टी अपलोड करत होतो कुठे, पण आता त्याला मला वाटतं युट्यूब पण कधीतरी आता एक वेगळा विचार युट्यूब वाले पण करतील असं वाटतंय, कारण त्यांचं सुद्धा एवढं जो काय भाग आहे, म्हणजे आम्ही आता रोज आमचा कार्यक्रम आता हा आपला पण युट्यूबला आहे, म्हणजे गेले 1.5 वर्षे मला वाटतं आपले अनेक कार्यक्रम युट्यूबवर आहेत. कधी कधी त्याचाही चार्ज सुरू होईल असं वाटतंय. युट्यूब वेगळ्या पद्धतीने, आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पण युट्यूबवर स्वतःचा चॅनल करून खूप पैसे मिळवणारे विद्यार्थी आहेत. म्हणजे पगारापेक्षा कितीतरी पटीने जास्त, आणि ते फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ असतो, 6 मिनिटाचा व्हिडिओ असतो, आणि त्याच्यावर खूप चांगल्या पद्धतीने, पण ते त्यातलं असलेलं कंटेंट हे खूप मोठं असतं. तेवढे जेवढे युजर्स तुमचे जास्त तेवढे तुमचे पैसे. म्हणजे युजर्स कशी जास्त होती जेव्हा कंटेंट आपला चांगला असेल. त्यामुळे तो कंटेंट, मग आता कुठली गोष्ट घ्यायची झाली तर आपण युट्यूबवर जातो, त्याचे फीचर, म्हणजे कुठला मोबाईल घ्यायचा झाला की त्याचे फीचर्स कुठले काय असेल तर आपण बघू शकतो. तसं तुम्हाला मार्केटचा अंदाज घेऊन अनेक युट्यूब तुम्हाला करता येऊ शकतात. आता काय पाहिजे लोकांना ते उपलब्ध करून देण्याचं माध्यम युट्यूब आहे. मग खूप माहिती त्याच्यामध्ये आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग आपल्याला करता येऊ शकतो, आणि एक चांगलं माध्यम आहे. आणि आज तुम्हाला वेगळ्या जगात घेऊन स्वामी सर जाणार आहेत. निश्चितपणे तुम्ही त्यांच्या ज्ञानाचा उपयोग करा. सोशल मीडियाला एक चांगले दिवस पण आहेत, पण त्यातूनही काही त्याचे ड्रॉबॅक सुद्धा आहेत. मला वाटतं कॉम्प्युटरच्या मुलांना ते सांगण्याची गरज नाहीये की त्याचा वापर आपण कसा केला पाहिजे, कुठपर्यंत केला पाहिजे, आणि किती वेळ त्याच्यामध्ये घालवला पाहिजे. या सगळ्या गोष्टी मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. मी जास्त न बोलता या वर्कशॉपला स्वामी सरांनी सुरुवात करावी अशी विनंती करतो. थँक्यू. Thank you, sir, for your motivational word. Now, I would like to request Dr. Seema Chauhan, Madam, HOD of Computer Science Department, to introduce our today's guest speaker, Mr. Swami Panjala. Good afternoon, all. Respected Principal Sir, Nitin Khorpade, Swami Panjala, founder and CEO of Elite Software, Pawar Sir, Electronics Department Head, Misar Madam, Yevle Sir, and all other staff members of the Computer Science Department, and dear student. For organizing such events, we always get the support of Principal Sir, whether it is going to be a pre-placement activity, some guest lectures. Sir always support us to organize such kind of events for the computer science students, because our principal is like a all-rounder principal, and he is more know about the IT field, and he is knowing more than us about the social media, YouTube videos, live streaming, and all those concepts in depth. So I always thank him for motivating us for such kind of events. Now today's session we are going to be have on web technology, and Panjala sir is going to be give us some live information about the project. So I think before the pandemic in 2019-20, we have organized one workshop for the TY students for their project work, and it was a great success because the student have used whatever the things that is told by Panjala sir using Bootstrap, and their pages are so good. It is going to be just like external. We're very happy with those project works of the student. So in future we are planning for that workshop also. Now all of we know that after the pandemic there is going to be like for the IT students there is going to be more job opportunities created.
So earlier it was application programmer, system programmer, and analyst. But if you'll see today, you will see there is a huge amount of data that is generated, and there is a new job opportunities that are created for the students are as a data scientist, as the data analyst, data architect, data manager, web developers. So, and you can see your syllabus also that is revised in such a manner that you are having the new technologies like the blockchain, data science, data analytics, apart from your regular subject like the web technology, system programming, and all that. So you can greatly benefit of all those subjects that is provided in your syllabus. Along with that, there's one more thing that I want to give you the idea about. Savitribai Phule Pune University, under their smart innovation theme, they are providing different degree plus programs. And you have seen on your WhatsApp group also, we are passing the messages like this for registering you student for those courses, which are the courses which are freely available to you, and those are from the topmost universities also. So it's my request for all the students to register for all those courses which are freely available to you. Under the degree plus scheme, it is for the final year student. University is also providing you the placement assistance also. Okay. So after doing that certification, they are also providing you the placement assistance for the eligible student. So you have to be look into that also. Because last week also just we have sent some messages on the group. Most of the you student enroll for such courses. So there is going to be, after this pandemic, you will see that there is more job opportunities created for the undergraduate student also. So after passing your TY also, you can try out for most of the jobs. But for that, you should be eligible, and whatever the things that are going on in the college, you should be totally involved in it. You have to become regularly for the colleges for all those activities, to attend all these activities, and you will greatly benefit out of it. So I will not take more time, and I will just welcome Panjala sir, and I'll request him to start with his session. Okay. ऑप्शन येत नाहीये मॅम. हा हा नाही प्रिन्सिपल आहे. डिसेबल आहे मॅम. नाही दिसतीये पण डिसेबल आहे, ते विजिबल नाही, म्हणजे क्लिकेबल नाही.
teachers and dear students, thank you so much for having me. हाँ म्यूट आहे ऍक्च्युली. हाँ हो आहे. मग मला माझाच आवाज येतो ऍक्च्युली. ओके. हॅलो हॅलो, नाही आवाज येतोय. हॅलो हॅलो हॅलो, आता ठीक आहे. आवाज येतोय का आता? ओके ठीक. Okay, so this is also first experience offline plus online. Okay, so yes, so once again guys, thank you so much for having me this session, this website development using website development using Bootstrap, design layout development, and the most important live projects. Okay, the most important thing of the academic journey, I believe. The only syllabus completion or taking percentage, gaining grades is not important. I strongly believe gaining some live projects, working on the live projects, working on actual requirement, that is the most important. Then only you know many things. Projects कसे बनू शकतात, website development कसं होऊ शकतं, and therefore we should always run for the live projects only. Okay, so we'll start the session and I'll explain how we can go ahead for this website development journey with the live projects. Okay, yeah. So my name is Swami Panjala, founder and CEO at Elite Softwares. Okay, so we started our journey in 2011 at the time of MCA final year. So guys, I did my graduation in BCA from SRT University, and then I did my PG from MCA from Pune University only. And जेव्हा मी MCA फायनल इयरला होतो त्यावेळेस मी वेब डेव्हलपमेंट शिकलो होतो. आय रिग्रेट की खूप आधी शिकलो असतो तर कंपनी अजून लवकर स्टार्ट झाली असती माझी. Okay, so it is not about if you want to start company, so don't think we require lakhs of rupees, we require office, असं काही नाही. बिलीव्ह मी MCA फायनल इयरला वेब डेव्हलपमेंट मी शिकलो आणि जिथून ग्रॅज्युएशन मी कम्प्लीट केलं होतं त्या कॉलेजची वेबसाईट आम्ही फर्स्ट ऑफ ऑल बनवली होती 3,500 रुपीजला. Okay, my first project is 3,500 rupees, and now we are gaining more than 1,000 clients. More than 1,000 clients we achieve in different verticals like website development, custom software, application development, e-commerce application development, and company having some products also like CRM software, recruitment portal, CET portal, school ERP, college ERP. असे काही products सुद्धा आहेत आमचे. So why I'm saying this, वेब डेव्हलपमेंट जर्नी स्टार्ट करण्यासाठी ग्रॅज्युएशन PG कम्प्लीट होण्यापर्यंतची काही थांबायची गरज नाहीये. वन्स वी नो हाऊ टू डेव्हलप रिस्पॉन्सिव्ह वेबसाईट, इमिजिएटली वी कॅन स्टार्ट वर्किंग ऑन दॅट. ओके, युनिव्हर्सिटी कॉलेज कधी म्हणत नाही की आपण लाईव्ह परिस्थिती काम नाही करायला पाहिजे. ओके, दे ऑलवेज मोटिवेट ऍक्च्युअली सच काइंड ऑफ वर्कशॉप, सच काइंड ऑफ सेमिनार्स मोटिवेट की आम्ही सुद्धा वेब डेव्हलपमेंट मध्ये काम करू शकतो अँड वी कॅन अर्न मनी ॲज वेल ॲज. ओके, असं कुठेही लिहिलं नाहीये की अकॅडमिक चालू असताना दरवर्षी फक्त आपल्याला फीस द्यावी लागते किंवा फक्त फीस द्यायची आपल्याला. इट्स नॉट अबाउट दॅट. 5,000, 10,000, 20,000 we can earn money also by doing live projects actually. Okay, so we started a journey in 2011. Now we have more than 1,000 clients in different verticals, 6,000 plus students we train in different for the self employment. So I strongly believe self employment असायला पाहिजे प्रत्येक ट्रेनिंग मध्ये. सेल्फ एम्प्लॉयमेंट म्हणजे कोणतीही गोष्ट आपण जेव्हा शिकतो तर त्यात काहीतरी काम करायचा प्रयत्न करा. देन ओनली यू विल अंडरस्टँड की आम्ही खरंच काय शिकलो की नाही शिकलो. इट इज व्हेरी सिम्पल. समजा आपण वेब डेव्हलपमेंट शिकलो बट ते आपल्याकडे फक्त नॉलेज आपण ठेवला. सो हाऊ यू कॅन से की मी वेब डेव्हलपमेंट मला खूप चांगलं येतं. जोपर्यंत आपण त्याच्यात काम नाही करणार, जोपर्यंत समोरचा व्यक्ती नाही म्हणणार की समोरच्या व्यक्तीच्या रिक्वायरमेंट प्रमाणे आपली वेबसाईट जर बनत नसेल, इट्स नॉट अबाउट ओनली वेबसाईट, इट्स अबाउट प्रोजेक्ट ऍक्च्युअली. ओके, so as per client requirement, if we cannot done that project even though it is website or application or software whatever, तोपर्यंत आपण नाही म्हणू शकत की हा ते सगळं नॉलेज आम्हाला चांगल्या प्रकारे आलेलं आहे. सो ऑलवेज व्हॉट एव्हर यू गेनिंग नॉलेज, प्लीज ट्राय टू डू समथिंग इन दॅट प्रोजेक्ट, इन दॅट नॉलेज, इन दॅट ट्रेनिंग.
देन ओनली यू विल अंडरस्टँड की आम्हाला ते समजलं की नाही समजलं. ओके, सो आय स्ट्रॉंगली बिलीव्ह सेल्फ एम्प्लॉयमेंट असायला पाहिजे प्रत्येक ट्रेनिंग मध्ये, प्रत्येक सेशन मध्ये. ओके, 400+ स्टुडंट्सला आम्ही we provide internship also in different technologies like Python, Android app development. So this is second stage, second step we can say. आय बिलीव्ह कोणत्याही सॉफ्टवेअर कंपनीची वेब डेव्हलपमेंटची किंवा डेव्हलपरची जी स्टार्ट होती ते वेब डेव्हलपमेंट पासूनच व्हायला पाहिजे. का? इट इज व्हेरी सिम्पल, इझी. प्रत्येक बिझनेसमॅनला, प्रत्येक इंडस्ट्रीला वेबसाईट कमीत कमी पाहिजे. ठीक आहे, वन्स ही हॅव्हिंग वेबसाईट देन ही कॅन थिंक फॉर द सॉफ्टवेअर. ठीक आहे, असं होतं का की ज्याच्याकडे वेबसाईटच नाही आहे मी थिंकिंग फॉर सॉफ्टवेअर, असं नॉर्मली आपण बघत नाही की ज्याला वेबसाईट XYZ बिझनेस आहे, XYZ बिझनेसची वेबसाईटच नाहीये आणि ही इज लुकिंग फॉर सॉफ्टवेअर, असं खूप कमी होतं किंवा होतच नाही. ऑब्वियस आहे. ओके, सो वेबसाईट इज द बेसिक थिंग. आम्ही जेव्हा 10 वर्ष आधी बिझनेस स्टार्ट केला होता, काम स्टार्ट केलं होतं वेबमध्ये, त्यावेळेस आम्हाला क्लायंटला समजून सांगावं लागत होतं की वेबसाईटची गरज किती आहे, कशी आहे. तुम्ही तुमचे सर्व्हिसेस, प्रोडक्ट्स तुम्ही इंटरनेटवर दाखवू शकता. तुम्हाला प्रत्येक क्लायंटला समजून सांगायची गरज नाहीये की आमची कंपनी किती जुनी आहे, कोणते प्रोडक्ट्स आहेत, कोणते सर्व्हिसेस आहेत, है ना. हे काही समजून सांगायची गरज नाहीये. यू जस्ट नीड टू से दिस इज आवर वेबसाईट, जस्ट गो थ्रू आवर वेबसाईट, दॅट्स इट. व्हेरी सिम्पल. आणि हे आता खूप चांगली गोष्ट आहे की आताच्या टाइममध्ये क्लायंटला जास्त समजून सांगायची गरज नाहीये. ऑल क्लाइंट्स अंडरस्टैंड, ऑल क्लाइंट्स नो कि बिजनेस है तो वेबसाइट चाहिए. महेंद्र सिंह धोनी भी बोलता है ना कि बिजनेस है तो वेबसाइट बनाओ. GoDaddy.com, आई थिंक यू नो द वेबसाइट. दे दैट कंपनी फक्त एकच ती कंपनी काम करते. दे प्रोव्हाइड ओनली डोमेन नेम रजिस्ट्रेशन अँड होस्टिंग. व्हॉट दे डू? फक्त डोमेन नेम रजिस्ट्रेशन, होस्टिंग अँड दे कॅन कीप ब्रँड अम्बॅसेडर महेंद्र सिंह धोनी. ऑफकोर्स 10-20 हजार तर घेत नसेल ना तो. ऑफकोर्स त्याची फीस असेल इन लॅक्स ऑफ रुपीज, इन करोड्स ऑफ रुपीज. अँड होप टीव्हीवरती ऍडव्हर्टाइजमेंट पण येते GoDaddy.com ची. तर टीव्हीवरती ऍडव्हर्टाइजमेंट देण्यासाठी 10-20 हजार रुपये येत नाही. Okay, they need to pay for 3 seconds, for 5 seconds, for 10 seconds. They need to pay 10 lakhs rupees, 20 lakhs rupees for 3 seconds, for 5 seconds. ओके, तर अशी कंपनी आहे ज्यांचं काम फक्त एकच आहे, डोमेन नेम रजिस्ट्रेशन ते करतात, होस्टिंग फक्त ते विकतात, आणि ती कंपनी महेंद्र सिंह धोनीला ब्रँड ठेवू शकते. ओके, वेबसाईट डेव्हलपमेंट, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, ऍप डेव्हलपमेंट, ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट ते करत नाही. सो प्लीज, मी हे का सांगतोय तुम्हाला, कारण इट इज खूप मोठं समुंदर आहे. IT industry, we can earn many rupees, we can earn many dollars also. Okay, if you have foreign clients, so that all things somewhere I strongly believe की academic time मध्ये students कडे ते पोहोचायला पाहिजे. Don't wait की graduation संपल्यानंतर आपण करूया. Why should we wait? Okay, please don't wait. We can start immediately as soon as we know how we can work on that. Okay, many colleges we have tie-ups, including your college also. 200+ schools, colleges, we have clients, and these are my company products where we work basically. Okay, so this is all about the introductory part of company. Okay, see guys, basically the sessions, the workshop will be 100% hands-on. So this is not hands-on, this is one-way communication only. Okay, so but workshop normally called as two-way communication असायला पाहिजे. तुमच्या प्रत्येक पीसी वरती डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. दॅट इज हँड्स ऑन बेसिकली. ओके, सो वी आर नॉट टेकिंग, यहाँ पर हम कोई वर्कशॉप नहीं ले रहे, अनफॉर्चुनेट. ठीक है, हम कंप्यूटर लैब में जब अगर बैठेंगे तो हम वर्कशॉप ले सकते थे, बट ठीक है, जो वर्कशॉप आहे, जो वर्कशॉप घेणार आहे आपण, जो वेब डेव्हलपमेंट सेल वी वॉन्टेड टू क्रिएट. ओके, इट्स नॉट अबाउट आपल्याला वर्कशॉप घ्यायचा आहे, इट्स अबाउट वी वॉन्ट टू क्रिएट वेब डेव्हलपमेंट सेल. अँड सिरियसली वी वॉन्ट टू रन दॅट ऑल्सो. अनफॉर्च्युनेट 2 वर्ष आधी 1920 मध्ये आम्ही वर्कशॉप घेतला होता, त्यानंतर कोविड आला. ओके, ते सगळ्यांसाठीच अनफॉर्च्युनेट थिंग होती, and therefore we cannot run that web development cell. But now, seriously, on serious note, we are going to conduct a workshop, and as well as we want to launch one web development cell where you as a developer going to work on the responsive website development, and you are going to earn actually. ओके, ठीक आहे, तर तुम्ही त्याच्यात अर्न करणार आहात. तुम्ही तुमचे ग्रुप्स बनवा, 3 2 5 जणांचा, इंडिव्हिज्युअल, व्हॉट एव्हर, अँड यू आर गोइंग टू वर्क ऑन द लाईव्ह प्रोजेक्ट. कसं करायचं, काय करायचं, ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. डोंट वरी. ओके, इन नॉर्मल सिम्पल लँग्वेज. ओके, आय बिलीव्ह की जोपर्यंत तुम्हाला मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपण याच्यावरती काम करू शकत नाहीये. सो इट्स नॉट अबाउट लँग्वेज, इट्स अबाउट कॉन्सेप्ट, इट्स अबाउट ट्रिक्स, इट्स अबाउट लॉजिक, इट्स अबाउट डेव्हलपमेंट, जे तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. ओके, सो काही गोष्टी आपण इथे डिस्कस करूया की त्या वेब डेव्हलपमेंट सेल मध्ये आपण काय करणार आहे, त्या वर्कशॉप मध्ये आपण कसं वर्कआउट करणार आहे. ओके, अँड देन अकॉर्डिंगली वी कॅन
very soon we are going to plan for that workshop. Okay. So few things we will discuss. As everyone know, we need to do something extra rather than syllabus. Industry requirement प्रमाणे जर सिलेबस एक्झॅक्ट मॅच होत असेल तर आपल्याला बाकीचे कोणतेही एक्स्ट्रा कोर्सेस एक्स्ट्रा नॉलेज आपल्याला घ्यायची गरज पडली नसती. बट ऑफकोर्स वी नीड टू वर्क ऑन सम एक्स्ट्रा थिंग्स. ओके, जस्ट इन टाइम गाईज. डोंट एक्सपेक्ट की इंडस्ट्रीमध्ये जेव्हा तुम्ही जाणार सो ही इज गोइंग टू ट्रेन यू की इंडस्ट्रीमध्ये कशा प्रकारचं काम होतं. 3 महिने 6 महिने तो तुम्हाला ट्रेनिंग देणार अँड देन तुम्हाला तो काम ऍक्च्युअल देणार. डोंट एक्सपेक्ट दॅट. ओके, बिकॉज ऍज इन इंडस्ट्री वी आर एक्सपेक्टिंग की तुम्ही 3 वर्ष or 5 years or 4 years engineering असो का 3 years degree course असो, when you complete that degree, so we are expecting की तुम्ही फर्स्ट डे पासून काम करायला पाहिजे. फर्स्ट डे पासून आम्ही तुम्हाला काम देणार, ते काम तुमच्याकडे यायला पाहिजे. दॅट टाइम वी आर नॉट एक्सपेक्टिंग की आधी तुम्हाला ट्रेनिंग आम्ही देणार, त्या ट्रेनिंग नंतर तुम्हाला कळणार की अच्छा असं काम केलं जातं इंडस्ट्रीमध्ये, देन यू वर्क. तर हा कॉन्सेप्ट आहे जस्ट इन टाइम कॉन्सेप्ट. इट मीन्स व्हॉट? इट मीन्स फ्रॉम फर्स्ट डे वी आर एक्सपेक्टिंग की तुम्ही काम करायला पाहिजे. तर ते पॉसिबल आहे का? कसं पॉसिबल आहे? अकॅडमिक टाइम मध्ये समजा आपण लाईव्ह वेबसाठी जर काम केलं, सो वी अंडरस्टँड की रिक्वायरमेंट काय असते, काम कसं असतं, त्याच्यावरती आपण टीम मध्ये काम कसं डिस्ट्रीब्युट करू शकतो. व्हॉट इज डोमेन नेम, व्हॉट इज होस्टिंग, व्हॉट इज रन टाइम चेंजेस, देर आर मेनी थिंग्स. ठीक आहे, दॅट विल सी इन वर्कशॉप. सो दॅट समवेअर यू अंडरस्टँड ऍट अकॅडमिक टाइम ओनली. अकॅडमिक झाल्यानंतर आपण 3 महिने 6 महिन्याचा कोर्स कम्प्लीट करू. त्या कोर्समध्ये आपण सगळं शिकू, इंडस्ट्री लेवलवरती काम कसं होतं. मग त्यानंतर मग आपण जॉब साठी ट्राय करूया. मग तिथे परत 6 महिने जाणार. वाय यू आर वेस्टिंग 6 months and 1 year? ओके, सो मला असं वाटतं की अकॅडमिक टाइम मध्ये जेवढ्या गोष्टी तुम्हाला गेन करता आले, जेवढ्या जास्तीत जास्त क्लायंट सोबत इंटरॅक्ट करता आलं, तेवढं बेनिफिट तुम्हाला भेटणार आणि तेवढे तुम्ही रेडी होणार इंडस्ट्रीमध्ये जाण्यासाठी. ओके, अँड देअरफॉर दिस वेब डेव्हलपमेंट सेल समवेअर वी वॉन्टेड टू क्रिएट. Experience attitude, very simple. What is experience? What is experience? What it means pressure, what it means experience? काय असं सांगा? Tell me please. आपण म्हणतो की he is an experienced guy. Means what? Means what? He is a pressure. Means what? Simple question. और व्हेरी टफ क्वेश्चन ऑफलाईन मध्ये. ओके, व्हेरी सिम्पल. अच्छा, टेल मी, एक 5 years एक्सपिरियन्स डेव्हलपर आहे अँड एक 1 year एक्सपिरियन्स डेव्हलपर आहे. दोघांमध्ये डिफरन्स असणार की नसणार? काय डिफरन्स असणार? काय डिफरन्स असणार? नंबर ऑफ इयर्स और नंबर ऑफ इयर्स नॉलेज. ठीक आहे. अच्छा, 5 years एक्सपिरियन्स डेव्हलपर आहे, तो 5 years पर्यंत एकाच प्रोजेक्टवरती काम करतोय. 1 year एक्सपिरियन्स डेव्हलपर आहे, त्या एका वर्षाच्या जर्नीमध्ये त्यांनी 10 प्रोजेक्ट वरती काम केलं. हु इज नॉलेजेबल? वाय? ऍज यू सेड ना, 5 years इज द एक्सपिरियन्स गाय. मग आता आपण 1 year एक्सपिरियन्स आहे, नॉलेजेबल आहे असं का बोलतोय? बिकॉज ही हॅव्हिंग ए नंबर ऑफ प्रोजेक्ट एक्सपिरियन्स. ठीक आहे, जेव्हा आपण नंबर ऑफ प्रोजेक्ट वरती काम करतो सो डेफिनेटली प्रत्येक प्रोजेक्ट काय ना काय आपल्याला शिकवतो. ओके, अँड सी आणि हा जो एक्सपिरियन्स आहे, होप यू तुम्ही बऱ्याच वेळेस ऐकलं असाल की फ्रेशर वी नॉट अलाउड, वी रिक्वायर मिनिमम 6 months एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्स. फ्रेशर आर नॉट, असं तुम्ही ऐकलं असाल ना बऱ्याच वेळेस. तर सगळ्याच कंपनी जर फ्रेशर नॉट अलाउड म्हणून असेल तर फ्रेशर कुठे जाणार मग? है ना, क्वेश्चन आहे ना. मग आपण जाणार फेक सर्टिफिकेट घेण्यासाठी. मग फेक सर्टिफिकेट कधी पकडला गेलं तर मग तिथे परत फायरिंग, है ना. बाकीच्या ज्या गोष्टी होतील ते वेगळेच होतील. ओके, सो एक्सपिरियन्स ऍटिट्यूड जो असतो, वी कॅन गेन एक्सपिरियन्स. सी, एक्सपिरियन्स गेन करणं म्हणजे काय? प्रोजेक्ट वरती काम करणं, तोच अर्थ आहे. 1 year एक्सपिरियन्स कॅन्डिडेट आहे, 5 years एक्सपिरियन्स कॅन्डिडेट. 1 year एक्सपिरियन्स कॅन्डिडेटने 10 प्रोजेक्ट वरती काम केलं. वी ऑल नो की तो नॉलेजेबल पर्सन आहे. तर ते जे 10 प्रोजेक्ट आहेत, तर त्या 10 प्रोजेक्ट साठी आपल्याला ग्रॅज्युएशन कम्प्लीट व्हायपर्यंतची वेट का बघतोय आपण? वाय वी आर वेटिंग की 10 प्रोजेक्ट आपल्याला कम्प्लीट करायचे, ते ग्रॅज्युएशन नंतर करू आपण, जॉब लागल्यानंतर करू. जॉब लागण्याच्या आधी ग्रॅज्युएशन चालू असताना, अकॅडमिक मध्ये असताना सुद्धा इफ वी वर्क ऑन 10 प्रोजेक्ट्स, देन नॉलेज लेवलला आपण एक्सपिरियन्स हवं की नाहीये? आपण अकॅडमिक टाइम मध्ये समजा 10 प्रोजेक्ट वरती काम करतोय. अकॅडमिक लेवल, डिग्री लेवल, वी अंडरस्टँड वी ऑल आर फ्रेशर्स.
बट अकॅडमिक चालू असताना समजा 10 प्रोजेक्टवरती आपण काम केले, abc.com, xyz.com असे बरेच प्रोजेक्ट आपण कम्प्लीट केले, तर नॉलेज लेवलला युअर एक्सपिरियन्स और युअर फ्रेशर? नॉलेज लेवलला तुम्ही फ्रेशर का एक्सपिरियन्स? एक्सपिरियन्स. ओके, सो प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. कुठेही लिहिलेलं नाहीये की आपण अकॅडमिक मध्ये लाईव्ह प्रोजेक्टवरती काम करू शकत नाही. देर आर थाउजंड्स ऑफ स्टुडंट्स, दे अर्न 1.5 लाख रुपीज अकॅडमिक टाइम मध्ये. बरेच स्टुडंट्स आहेत, 10 वर्षाची जर्नी माझी. ठीक आहे, सो आय अंडरस्टँड की स्टेप बाय स्टेप एका स्टुडंटला डेव्हलपर मध्ये कसं कन्वर्ट करायचं असतं. ओके, अँड 1.5 लाखापर्यंत स्टुडंट्सनी अर्न केलेले आहेत. 10,000, 20,000, 50,000चे तर खूप स्टुडंट्स आहेत, खूप आतापर्यंत 6,000, 6,500 पेक्षा जास्त मुलांना ट्रेन केलं आम्ही. तर थाउजंड्स ऑफ स्टुडंट्स दे अर्न मोर दॅन 50-70,000 अकॅडमिक टाइम मध्ये. आय एम टॉकिंग अबाउट अकॅडमिक टाइम ओनली. आय एम नॉट टॉकिंग अबाउट की अकॅडमिक नंतर तुम्ही काय करताय, दॅट इज युअर चॉईस. तुम्ही जॉब करत असाल, बिझनेस करत असाल, जॉब सर्च करत असाल, जॉब सर्च करणं हा पण एक जॉब आहे ऍक्च्युअली, है ना. असं झाला आता का झाला? बिकॉज वी डोंट फोकस ऑन अकॅडमिक टाइम. अकॅडमिक टाइम मध्ये सी व्हेरी सिम्पल. हाऊ मेनी TY स्टुडंट्स? हाऊ मेनी TY स्टुडंट्स? ओके, मोस्ट ऑफ TY स्टुडंट्स. ओके, सो आता TY स्टुडंट्स कडे हाऊ मेनी स्टुडंट्स हॅव्हिंग लाईव्ह प्रोजेक्ट्स इन युअर रिझ्युमे, लाईक www.abc.com या वेबसाईट वरती या प्रोजेक्ट वरती मी काम करत होतो अँड आय अपलोडेड दॅट. इट इज लाईव्ह प्रोजेक्ट. असे किती स्टुडंट्स आहेत ज्यांच्या रिझ्युमे मध्ये लाईव्ह प्रोजेक्ट मेन्शन आहे? प्लीज रेज युअर हँड. लाईव्ह प्रोजेक्ट आहे, आय एम टॉकिंग अबाउट लाईव्ह प्रोजेक्ट. ओके, सेम फीडबॅक प्रत्येक कॉलेजचा आहे. आय एम नॉट टॉकिंग अबाउट युअर कॉलेज ओनली. Even though they are engineering students, even though they are master students, even though they are MCA students or BCA, BSc Computer Science, whatever. Okay, फायनल इयरला आपण आहोत. इंजिनिअरिंग फायनल इयरच्या स्टुडंटला जरी हा क्वेश्चन विचारला, nobody having live projects in their resume. Why? अच्छा ठीक आहे, आता समजा मी त्या इंटरव्ह्यू साठी आलो, आता आपण एक प्रेझेंटेशन घेण्यासाठी आलो, इट्स ओके, ठीक आहे. पण मी जर इंटरव्ह्यू साठी आलो असतो तर, आणि मी म्हटलं असतं, माझी पहिलाच क्वेश्चन माझा होता सगळ्यांनाच कॉमन, ज्यांच्याकडे लाईव्ह प्रोजेक्ट आहे त्यांनी समोर या, ही इज सिलेक्टेड. तर काय झालं असतं? आणि याच्यात एक स्टुडंट जर निघाला असता किंवा 2 स्टुडंट्स आले असते तर सिलेक्शन कोणाचं झालं असतं? त्या 1-2 स्टुडंटचं. का? ते काच आन्सर तुम्हाला माहित आहे, है ना. मला एक्सप्लेन करायची गरज आहे का? नाही. ओके, सो होप यू अंडरस्टँड व्हॉट मी कोणत्या पॉइंट वरती तुम्हाला घेऊन जाऊ इच्छितोय. रिझ्युमे आपला सॉर्ट आउट कसं करायचं हे पण आपल्याच हातात आहे. इट इज व्हेरी सिम्पल. तुम्हाला माहित नसेल, इंटरव्ह्यूवाल्यांनी कोणते क्वेश्चन विचारायला पाहिजे ते पण आपल्या हातात असतं. इंटरव्ह्यूला कोणतेही रँडमली क्वेश्चन विचारत नाही. तो तुमचा रिझ्युमे बघतो, रिझ्युमे मध्ये काय गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत त्याच्यावरतीच तो तुम्हाला क्वेश्चन विचारतो. त्याच्यात समजा ओरॅकल नसतं तर तो ओरॅकल विचारणारच नाही, पण आपण लिहून टाकतो ओरॅकल, त्यांनी क्वेश्चन विचारतो, म्हणतो अरे सर सॉरी ते प्रिंटिंग मिस्टेक झाली असं, है ना. सो प्लीज डोंट राईट जे तुम्हाला येत नाही, प्लीज राईट जे तुम्हाला खूप चांगलं येतं. डबल लिहा वेगळ्या भाषेत, है ना. आपण आन्सर लिहितो ना, उलटून पुलटून लिहितो, एकच स्टेटमेंट 10 वेळेस लिहितो आपण. दिस इज दॅट इज धिस, है ना. सो इट इज व्हेरी सिम्पल थिंग गाईज. ट्राय टू अंडरस्टँड एक्सपिरियन्स ऍटिट्यूड. एक कंपनीच्या पॉइंट ऑफ व्ह्यू म्हणतो. हेडिंग काय लिहिलेली आहे? हेडिंग अच्छा इथे स्क्रीनशॉट नाहीये का? मिक्स झालं कसं काय? ठीक आहे, हा एक नवीन एक्सपिरियन्स मला भेटतोय. नो प्रॉब्लेम, एक्सपिरियन्स भेटायला पाहिजे. एक्सपिरियन्स जितना ज्यादा मिलेगा उतना अच्छा रहेगा. आय थिंक अगेन वी नीड टू स्ट्रगल. नाही चालू आहे नेट चालू आहे. मॅम तसे पण ऑनलाईन फक्त 4 पार्टिसिपेट्स आहेत. अच्छा, सो शुड आय लिव्ह अगेन? नाही आलं ना, लिव्ह करावं लागेल पण येत नाहीये. अच्छा, तुम्हाला एक गोष्ट माहित आहे का? डेव्हलपरकडे काय असो नसो पेशन्स आला पाहिजे.
माहिती ना हे गोष्ट? इंडस्ट्रीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अजून जास्त चांगलं समजावे की डेव्हलपरकडे काय असो नसो पेशन्स असायला पाहिजे, कारण अशा गोष्टी भरपूर होतात इंडस्ट्रीमध्ये. ओके, यु नो, इफ युअर टीम लीडर, इफ युअर प्रोजेक्ट मॅनेजर गिव्स यू वन टास्क, जर ते येत नसेल, सो देर इज नो एक्सक्युजेस, यू हॅव टू डू. इफ यू से हे जमत नाहीये मला, he said no problem, try and trial and run, नेक्स्ट डे कर. नेक्स्ट डे अगेन यू सेड की सर हे जमत नाहीये, नो प्रॉब्लेम, नेक्स्ट डे कर. तुम्ही म्हणणार सर परत जमत नाही, थोडं मला सांगा ना, काय प्रॉब्लेम नाही, गुगल तुझ्याकडे आहे, अजून नेक्स्ट डे कर. सो पेशन्सली यू हॅव टू डू दॅट ओनली, यू हॅव नो ऑप्शन. आणि त्या 4 दिवसात तुम्ही काय केलात, त्या 4 दिवसात तुम्ही काहीच नाही केलात, असं रिपोर्ट जातो. ठीक आहे, रिपोर्ट मध्ये असं नाही म्हणणार ना की यू आर ट्रायल अँड यू आर ट्राईंग. रिपोर्ट मध्ये कंपनी इज एक्सपेक्टिंग व्हॉट इज द आन्सर, व्हॉट इज द आउटपुट. या त्या 8 तासामध्ये 8 तास तर ते गेला जमाना, आता 10 तास आहे ऍक्च्युअली. ठीक आहे, 8 तास तो आता कोणी 8 तास करत नाही, आता कमीत कमी 10 तास करतात. 10 तास ऑनलाईन मध्ये 12 तास काम करतात, माहिती आहे ना. होप यू नो दिस. आता ऑनलाईन जोपासून डेव्हलपर्स ऑनलाईन येत आहेत, कमीत कमी 12 तास त्यांच्याकडनं काम घेत आहेत. पण चांगली गोष्ट आहे, आता ऑनलाईन नाहीये. आता मॅक्झिमम कंपनीज दे स्टार्टेड देअर ऑफिसेस ऑफलाईन, अँड इट इज गुड न्यूज फॉर अस. कारण ऑनलाईन मध्ये तेवढी प्रोडक्टिव्हिटी निघत नाही, कारण बाजूच्या डेव्हलपरकडे काय नॉलेज आहे, त्याच्याकडे काय नॉलेज आहे, हे आपल्याला ऑफलाईन मध्ये कळतं, ऑनलाईन मध्ये काही कळत नाही. ऑनलाईन मध्ये आपल्याकडे जे नॉलेज आहे तेच नॉलेज आहे आपल्याकडे, आणि गुगल आपल्याकडे बस. पण गुगल असं ओढून सांगत नाही ना की हे कॉन्सेप्ट असा आहे, हा कॉन्सेप्ट तसा आहे. आपण त्याला विचारतो, तो फक्त आउटपुट दाखवतो, तो पण रिलेटिव्ह आउटपुट जे ज्या लोकांनी अपडेट केलेला आहे, अपलोड केलेला आहे. Okay, so hope you get these 3 points. Experience, attitude. So please try to work on this experience, attitude. Okay, once you having experience, knowledge, once you know, yes, I work with this website, I work this this project. बघा, लाईव्ह प्रोजेक्ट म्हणजे याचा अर्थ असा नाहीये की फक्त आपल्याला सॉफ्टवेअर ऍप्लिकेशन किंवा वेबसाईटच फक्त बनवून द्यायचं आहे. मेनी बिझनेसमॅन, मेनी किराणा दुकान, मेनी सुपर मार्केट, मेनी बिझनेसमॅन, ऑन्टरप्रिनर रिक्वायर्ड ऍडव्हान्स एक्सेल. एक्सेल मध्ये भरपूर फंक्शन्स युज करून पण आपण खूप चांगलं रिपोर्टिंग जनरेट करू शकतो. दे डोंट नो, तर ते आपण युट्यूब वरती शिकवून त्यांना विचारून आपण त्यांना सुद्धा ते देऊ शकतो. ओके, इफ सम बिझनेसमॅन रिक्वायर्ड सम एक्सेल, त्याच्यात काही फंक्शन्स त्याला पाहिजे, त्याला त्याचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी, ही डोंट नो ते कसं करतात, ते समजा आपण त्याला करून दिलं, सो इवन दॅट टाइम ऑल्सो ही इज आवर लाईव्ह क्लायंट. लाईव्ह आहे ना, लाईव्ह म्हणजे तो जिंदा असायला पाहिजे, बरोबर ना, तो जिवंत असायला, तो क्लायंट जिवंत असायला पाहिजे, आणि त्यांनी काहीतरी काम आपल्याला द्यायला पाहिजे, आपण ते काम कम्प्लीट करून त्याला द्यायला पाहिजे. लाईव्ह प्रोजेक्ट, लाईव्ह क्लायंट, त्याचा अर्थ काय असतो? सो मला असं वाटतं की एक मीथ आहे, स्टुडंट्सला असं वाटतं की लाईव्ह प्रोजेक्ट म्हणजे काहीतरी मोठं सॉफ्टवेअर बनवून द्यावंच लागतं तरच ते लाईव्ह प्रोजेक्ट आहे, असं काही नाहीये. आपण एक ऍडव्हान्स एक्सेल मध्ये काही काम करून जरी आपण एका क्लायंटला जर दिलं, एक छोटासा इन्क्वायरी फॉर्म जरी त्याला बनवून दिलं, ती इन्फॉर्मेशन सबमिट झाल्यावरती डेटाबेस मध्ये जायला पाहिजे, किंवा ईमेलवरती समजा आपण ते इन्फॉर्मेशन पाठवतोय एका क्लायंटला, त्याचे फक्त समजा 100 रुपये 200 रुपये जरी दिले किंवा पैसे नाही दिले, तो म्हणला की नाही असंच फ्री मला करून दे, चालतं का? हो, यस, चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. का? कारण त्या व्यक्तीचं नाव लागणार ऍज अ लाईव्ह प्रोजेक्ट. अँड वेन इंटरव्ह्यूअर, जेव्हा इंटरव्ह्यू घेणारा व्यक्ती रिझ्युमे मध्ये पाहणार लाईव्ह प्रोजेक्ट 1 नंबर abc.com, 2 नंबर xyz.com, 3 नंबर रमेश पवार फॉर एक्झाम्पल, त्यांचं काय काम केलं होतं, त्यांचं आम्ही एक्सेलचं हे काम करून दिलं होतं. 4था व्यक्ती कोणीतरी अजून पाटील साहेब, त्यांचं काय केलं होतं, त्यांचं हे काम केलं होतं. सो दीज आर ऑल्सो युअर लाईव्ह प्रोजेक्ट्स. प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. जेव्हा तुमच्या रिझ्युमे मध्ये काहीतरी वेगळं दिसेल इंटरव्ह्यू आलेला, तर 100% तो त्याच्यावरती क्वेश्चन विचारणार, आणि त्याने क्वेश्चन विचारला, त्याच्यावरती आन्सर आपल्याकडे रेडीच आहे. का रेडी आहे? कारण की आपण स्वतःच काम केलेलं आहे. आपण स्वतःच काम, आता तुम्ही माझे कोणतेही प्रोजेक्ट विचारा ज्याच्यावरती आम्ही काम केलं, त्याच्यावरती मी दिवसभर बोलू शकतो. का? आम्ही स्वतः काम केलं ना. तर ज्याच्यावरती आपण स्वतः काम करतो त्याच्यावरती दिवसभर बोलायला पण काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. अँड से इंटरव्ह्यू मध्ये इट्स जस्ट अबाउट युअर कॉन्फिडंट, इट्स जस्ट अबाउट व्हॉट यू डीड इन युअर अकॅडमिक टाइम. प्लीज टेल मी दॅट. वी डोंट वॉन्ट टू आस्क यू कॉन्सेप्ट सांगा, हे सांगा, ते सांगा. आम्ही सुद्धा बोर झालो माहिती आहे काय. वी डोंट वॉन्ट टू आस्क दॅट रेग्युलर क्वेश्चन्स. वी वॉन्ट की काहीतरी वेगळं अकॅडमिक मध्ये तुम्ही केलं काय ते सांगा, चला. सो इन दॅट टाइम इफ दे सी लाईव्ह प्रोजेक्ट्स आर मेन्शन,
यू डीड विथ क्लायंट कम्युनिकेशन. या रमेश पवार साहेबांसोबत तुम्ही काय केलं, कोणतं काम दिलं सांगा. हे क्लायंट कसे भेटले, किती वेळ मीटिंग चालली, काय रिक्वायरमेंट दिली, तुम्ही काय कम्प्लीट केलं, किती वेळ लागला. दिस इज ऑल अबाउट युअर एक्सपिरियन्स. सो प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. अकॅडमिक मध्ये या गोष्टी जेवढे जास्त तुम्ही गेन करणार तेवढं तुम्हाला मोठं पॅकेज भेटणार. यू डिमांड पॅकेज. देर आर मेनी स्टुडंट्स ज्यांना 10 लाखाचे पॅकेजेस भेटलेत प्रेशर वरून. प्रेशर, आय एम नॉट टॉकिंग अबाउट एक्सपिरियन्स. देर आर मेनी स्टुडंट्स, RMD असतील, दिवा पटेल असतील, बरेच कॉलेज असतील ज्यांना 8 लाख 10 लाखचे पॅकेज भेटलेत ऑन द बेसिस ऑफ लाईव्ह प्रोजेक्ट्स, ऑन द बेसिस ऑफ क्लायंट कम्युनिकेशन. Hope you are getting my point, what I wanted to say. ठीक आहे. So these are points is very important. So don't think की academic मध्ये एक्सपिरियन्स कुठून भेटणार आपल्याला. एक्सपिरियन्स फेक सर्टिफिकेट बहुतेक घ्यावं लागेल म्हणून एक्सपिरियन्स मिळतो असं काही नसतं. ओके, वी कॅन वर्क. आपल्या रिलेटिव्ह मध्ये, वडिलांच्या कॉन्टॅक्ट मध्ये किंवा भरपूर असे लोक असतील ज्यांचा बिझनेस असेल तर बघा त्यांची वेबसाईट आहे का. नसेल तर आपण बनवून देऊ शकतो, गिफ्ट करू शकतो त्यांना आपण, है ना. फक्त गिफ्ट म्हणजे एक वॉच किंवा कपडे फक्त गिफ्ट नसतात. गिफ्ट आपण वेबसाईट पण करू शकतो ना, गिफ्ट आपण सॉफ्टवेअर पण करू शकतो. सो मला असं स्ट्रॉंगली वाटतं की ऍज वी ऑल बिलॉंग्स फ्रॉम द IT फॅमिली, आपण लोकांनी गिफ्ट असे द्यायला पाहिजे की मॅमचा वाढदिवस आहे, मॅमला स्वतःची पोर्टफोलिओ वेबसाईट चला गिफ्ट करू आपण. अजून कोणाचा वाढदिवस असेल तर त्याला एक लायब्ररी असेल तर त्यांना एक लायब्ररी रिलेटेड एक सॉफ्टवेअर गिफ्ट करू आपण. आमच्याकडनं, आमच्या IT फॅमिलीकडनं हे तुम्हाला गिफ्ट चला. त्याच्यात काय असतील इश्यूज, एरर्स, वेलकम. अरे वेलकम. एरर्स तर आपल्यासाठी गिफ्ट आहे, माहिती काय. एरर आपल्यासाठी गिफ्ट आहे. एरर्स आले तर एरर वरून आपल्याला अजून शिकायला मिळतं. एरर काय म्हणतो हे, अच्छा एरर हे म्हणतोय, अरे हा आपली इथे चूक झाली. तर नेक्स्ट टाइम जेव्हा तो एरर येणार तर आपण त्याला एका सेकंडमध्ये सॉल्व्ह करणार. पण एरर्स येत नसेल तर मग काहीच कळणार नाही आपल्याला. ओके, सो होप यू आर गेटिंग माय पॉइंट. मी कोणत्या पॉइंट वरती बोलू इच्छितो. सो बेसिकली जो वेब डेव्हलपमेंट सेल आपल्याला बनवायचा आहे, जो विच वर्कशॉप वी आर प्लॅनिंग, in that workshop, which content we are going to cover, we'll see. Okay, so we'll see guys, the domain name registration and hosting. As everyone know, godaddy.com, big rock, hostinger, hosting raja. There are many reseller club, there are many companies, they provide domain name registration and hosting. ठीक आहे, GoDaddy बद्दल आपण आता जस्ट बोललो. सो ऑन दिस वन पॉइंट वी कॅन ऑल्सो स्टार्ट GoDaddy सारखं काम आपण सुद्धा करू शकतो घरी बसून. नो लायसन्स रिक्वायर्ड, नो लॅक्स ऑफ रुपीज रिक्वायर्ड. ठीक आहे, कसं करायचं, काय करायचं ते सगळं आपण त्या वेब डेव्हलपमेंट सेल मध्ये, त्या वर्कशॉप मध्ये आपण पाहणारच आहोत. ठीक आहे. सी अनफॉर्च्युनेट आपण लॅब मध्ये नाहीये, अदरवाइज मी लॅब आपण इथेच एक मॉड्यूल 2 मॉड्यूल आपण घेऊ शकलो असतो. ठीक आहे. आता मी तुम्हाला म्हणणार की चला तुम्ही मोबाईल ओपन करा, ब्राउझर ओपन करा, ही वेबसाईट ओपन करा, तर ते वर्कआउट होणार नाहीये. प्रॅक्टिकली ते वर्कआउट होणार नाहीये. म्हणून मी तुमच्याकडनं आता प्रॅक्टिकली काही करून घेत नाहीये. बट वी आर डिस्कसिंग की त्या वर्कशॉप मध्ये, त्या 2 दिवसाच्या 3 दिवसाच्या वर्कशॉप मध्ये व्हॉट वी आर गोइंग टू कव्हर. ओके, जर फुल डे वर्कशॉप असेल, लाईक 10 to 4 PM असेल, तर आपण 2 दिवस मध्ये आपण तो पूर्ण कॉन्टेंट कव्हर करू शकतो. एल्स वी रिक्वायर 3 days, 3 hours, 3 days. ओके, अँड that content we are looking for basically. Okay, so we'll see. Bootstrap बघा, डोमेन नेम होस्टिंग मध्ये बेसिकली होस्टिंग जो आहे, सर्व्हर स्पेस बाय करणे, त्याला आपण होस्टिंग म्हणतो. देर आर मेनी टाइप्स ऑफ होस्टिंग, लाईक शेअर्ड होस्टिंग, VPS, डेडिकेटेड सर्व्हर, क्लाउड सर्व्हर. ऍज सर सेड, क्लाउडचे रेट्स आता खूप जास्त हेवी झालेत. का? कारण ऑलमोस्ट एव्हरी बिझनेसमॅन रिक्वायर्ड होस्टिंग, सर्व्हर स्पेस. विदाउट सर्व्हर स्पेस दे कॅन नॉट अपलोड देअर प्रोजेक्ट. आणि त्याच्यात पण तुमचे युजर्स, तुमचं ट्रॅफिक तुमच्या वेबसाईटवरती, तुमच्या प्रोजेक्टवरती किती जास्त येतोय, ऑन दॅट बेसिस यू कॅन सिलेक्ट युअर प्लॅन, लाईक शेअर्ड होस्टिंग और VPS और डेडिकेटेड सर्व्हर और क्लाउड सर्व्हर. अँड बिलीव्ह मी, ITच्याच लोकांना यापैकी बऱ्याच गोष्टी माहित नाही, तर नॉन ITच्या लोकांना काय माहित असतं. ओके, आणि आपला क्लायंट कोण आहे? आपला क्लायंट कोण होतो? ITचा होतो की नॉन ITचा होतो? हुज आर क्लायंट? प्युअर नॉन IT. ठीक आहे, तर ITच्याच लोकांना क्लाउड माहित नाहीये, तर नॉन ITच्या लोकांना तर विसरून जा. म्हणजे ते डोमेन नेम काय हे जर विचारलं तर काय माहित नसतं. .com फुल फॉर्म काय, .org फुल फॉर्म काय, हे पण त्यांना माहित नसतं. ओके, सो a big business, a very big business, to start your startup journey, start your entrepreneur journey, आपण using this करू शकतो, domain name registration hosting. Okay, then we'll see using bootstrap framework. Okay, CSS चा framework आहे हा, cascading style sheet चा framework आहे bootstrap. Using bootstrap, how we can create pages,
देर विल बी नो ड्रॅग अँड ड्रॉप. ठीक आहे, आपण वर्डप्रेस मध्ये ड्रॅग अँड ड्रॉप करून पेज क्रिएट नाही करणार. वी आर गोइंग टू बिल्ड पेज. पेजचं स्ट्रक्चर कसं बनवलं जातं बुटस्ट्रॅप मध्ये, बुटस्ट्रॅप फ्रेमवर्क यूज करून. विल सी इन दिस पार्ट. सी पॅनल, ओके, कंट्रोल पॅनल विल सी. द सी पॅनल इज मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट. वर्ल्ड मध्ये सर्वात जास्त सी पॅनल वापरला जातो. वाय? टू अपलोड युअर वेबसाईट युझिंग फाईल मॅनेजर, टू क्रिएट युअर सबडोमेन, टू क्रिएट युअर FTP अकाउंट, वर्डप्रेस इन्स्टॉल करणे, SSL सर्टिफिकेट इन्स्टॉल आहे की नाहीये, इन्स्टॉल करणे किंवा अनइन्स्टॉल करणे. देर आर मेनी थिंग्स. वी कॅन ट्रॅक युअर वेबसाईट ऑल्सो. आपल्या वेबसाईटला कोणते लोक म्हणजे कोणत्या IP ऍड्रेसवरनं वेबसाईट व्ह्यू होतीये, कोणत्या ब्राउझरवरनं होतीये. वेबसाईट ट्रॅकिंग ऑल्सो वी कॅन सी युझिंग सी पॅनल. आणि इंडस्ट्रीमध्ये नो मॅटर ती कोणती कंपनी आहे, जर सी पॅनल होस्टिंग असेल तर सी पॅनल वर्ल्ड वाईड एकच सॉफ्टवेअर आहे, एकच डॅशबोर्ड आहे. अँड दॅट विल सी वाय. याचं आणि हे जे काही पॉईंट्स आपण बघणार आहे हे प्लीज तुम्ही तुमच्या रिझ्युमे मध्ये मेन्शन करा, कारण हे सगळे पॉईंट्स बाकीच्या स्टुडंटच्या रिझ्युमे मध्ये नसतील. अँड दॅट इज युअर सेपरेट पॉईंट्स, हायलाइटेड पॉईंट्स जे तुमच्या रिझ्युमेला सेपरेट करतील, वेगळे करतील बाकीच्या रिझ्युमेपेक्षा. ओके. Yeah, in this workshop, every student going to get one subdomain name and unlimited FTP ID password with unlimited server space. Okay. On this subdomain name, you can upload your own portfolio website. Okay. जोपर्यंत तुम्ही स्वतःचा डोमेन नेम बुक नाही करणार तोपर्यंत तुम्ही या सबडोमेन वरती अपलोड करून तुम्ही यू कॅन शो इट युअर डिपार्टमेंट, टू युअर इंटरव्ह्यू कंपनीजला तुम्ही दाखवू शकता. बट आफ्टर सम टाइम यू कॅन बुक युअर ओन डोमेन नेम. जसं माझं नाव स्वामी पंजाला असेल तर स्वामी पंजाला .in. So whatever your name, surname .in, name surname .in. Why .in? .in म्हणजे इंडिया. ठीक आहे. .org is organization. What is .com? Commercial. Okay. Co.in. Commercial in India. Okay. So these are the identifiers. Identifiers म्हणजे काय? It identify abc.com काय आहे? ABC commercial website आहे. abc.org काय आहे? abc.gov काय आहे? सिंहगड.edu काय आहे? समजलं ना? सो दीज आर द आयडेंटिफायर्स. आयडेंटिफायर्स वरनं कळतं की ती वेबसाईट कुठली आहे आणि काय आहे. ओके. सो आफ्टर सम टाइम यू कॅन बुक युअर ओन डोमेन नेम ऑल्सो. वाय वी आर सेइंग, बघा रिसेंटली पुणा कॉलेजमध्ये आणि अण्णासाहेब मगर हडपसर मधलं जे कॉलेज आहे तुमच्याच संस्थेचा आहे तो. ठीक आहे. तिथे आम्ही वर्कशॉप कंडक्ट केला होता. आफ्टर वर्कशॉप कंपल्सरी प्रत्येक स्टुडंटची पोर्टफोलिओ वेबसाईट आम्ही त्यांना बनवायला सांगितली. ओके. अँड बिलीव्ह मी, मोर दॅन 80 अराउंड 100 स्टुडंट्सनी एनरोल केलं होतं अण्णासाहेब मगर कॉलेजमध्ये सुद्धा आणि पुणा कॉलेजमध्ये सुद्धा. नाव एव्हरी स्टुडंट हॅव्हिंग देअर ओन पोर्टफोलिओ वेबसाईट. एव्हरी स्टुडंट त्या पोर्टफोलिओ वेबसाईट मध्ये त्यांनी त्यांचं पर्सनल फोटो, त्यांची पर्सनल इन्फॉर्मेशन, 10th 12th कुठे केलं त्याचं डिस्क्रिप्शन, स्किल सेट, कोणत्या लँग्वेज मध्ये आम्हाला किती पर्सेंटेजचं नॉलेज आहे, वर्कशॉप, सेमिनार्स, अवॉर्ड्स, अचिव्हमेंट्स काय भेटले असतील तर त्याचे फोटोज लावणे. एक कम्प्लीट पोर्टफोलिओ वेबसाईट दे बिल्ड. आणि आता अराउंड 100 स्टुडंट्स कडे रिझ्युमे हार्ड कॉपी नाहीये. दे हॅव्हिंग अ लिंक, दे हॅव्हिंग अ पोर्टफोलिओ वेबसाईट. अँड बिलीव्ह मी, जेव्हा ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर किंवा कॉलेज जेव्हा कंपनीला कॉन्टॅक्ट करणार, दे सेड की नाव वी हॅव एवढे स्टुडंट्स आमच्याकडे आहेत, वी आर लुकिंग फॉर जॉब, तुम्ही आमच्याकडे जॉबसाठी प्लेसमेंटसाठी या. कंपनीज काय विचारतात की ठीक आहे रिझ्युमेस पाठवून द्या. आणि त्या टाइम मध्ये रिझ्युमेस न पाठवता तुमचे लिंक समजा त्यांनी पाठवले, डोमेन नेम्स पाठवले, तर विचार करा कंपनीवरती इम्प्रेशन पडणार की नाही पडणार? 100% खूप मोठा इम्पॅक्ट पडणार. प्लीज तुम्ही या गोष्टीला समजून घ्या. काहीतरी वेगळं तुम्हाला करून दाखवावं लागेल तरच कंपनीज तुमच्या कॉलेजला येतील, इंटरव्ह्यूज होतील अँड इमिजिएटली दे विल आस्क यू की तुम्हाला किती पॅकेज पाहिजे सांगा. सर डोंट थिंक अबाउट सिलेक्शन. सिलेक्शन तर 100% होणारच आहे, 100%. त्याच्यात काही डाऊट नाहीये. किती पॅकेज आपल्याला घ्यायचंय दॅट वी कॅन डिसाइड ऑन द बेसिस ऑफ आवर नॉलेज, ऑन द बेसिस ऑफ आवर लाईव्ह एक्सपिरियन्स नॉलेज. सो दॅट एक्सपिरियन्स जे अण्णासाहेब मगर कॉलेजमध्ये आम्ही केला, जो पुणा कॉलेजमध्ये आम्ही केला, तोच एक्सपिरियन्स, तोच एक जर्नी इथे या कॉलेजमध्ये सुद्धा करायचा आहे. मी मॅमशी तेच डिस्कस करत होतो की प्रत्येक स्टुडंटची एक पोर्टफोलिओ वेबसाईट आणि कोणत्या पण एका स्टाफची वेबसाईट बनवण्यासाठी आपण ग्रुपमध्ये सांगूया. तर 2 प्रोजेक्ट्स तुमचे राहतील तुमच्या रिझ्यूम मध्ये. अँड आफ्टर दॅट एक वेब डेव्हलपमेंट सेल आपण बनवणार आहे. अजून पण बरेच प्लॅन्स आहेत. जस्ट डायल वरनं, इंडिया मार्ट वरनं आपल्याला प्रोजेक्ट कसे मिळतील, पेड प्रोजेक्टचा, म्हणजे तुम्हाला पे नाही करायचंय, ते तुम्हाला पे करतील. ओके. 3,000, 5,000, 7,000 एक खूप सिस्टमॅटिक पद्धतीमध्ये एक सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट कंपनीच आपण इथे चालवणार आहे.
आणि त्या कंपनीचे डेव्हलपर तुम्ही लोक राहणार आहे, आम्ही नाही. शेअरिंग कंपनीचं किंवा डिपार्टमेंटचं नाहीये, अजिबात नाहीये. 10,000चा प्रोजेक्ट आला, 10,000 तुमच्याकडेच राहणार ते. ओके, वी आर सी बेसिकली एक अशी जर्नी किंवा एक अशी लाईफस्टाईल स्टार्ट करायची मला. बेसिकली माझा विजन आहे की फक्त कॉलेजेसमध्ये ट्रेनिंग कोर्सेस सिलेबस कम्प्लीट न करता कॉलेजेसमध्ये डेव्हलपर डेव्हलप होत आहेत. अँड म्हणजे एक प्रॉपर डेव्हलपमेंटची टीम आहे आमच्याकडे. वी लर्न फ्रॉम धिस हॉल अँड वी डू डेव्हलपमेंट इन धिस हॉल. होप यू अंडरस्टँड म्हणजे मला काय बोलायचंय. ठीक आहे, म्हणजे आम्ही इथे शिकतो या हॉलमध्ये आणि या हॉलमध्ये आम्ही डेव्हलपमेंट करतो. ठीक आहे, लॅपटॉप नसतील काय प्रॉब्लेम नाहीये, कम्प्युटर लॅपटॉप आपल्याकडे आहेच, काय प्रॉब्लेम नाहीये. तर जर ही एकदा लाईफस्टाईल स्टार्ट झाली ना, तुम्हाला कुठेही जॉब शोधायची गरज नाही पडणार, बिलीव्ह मी. आणि हे 10 वर्षाच्या जर्नीमध्ये मी कुठेतरी हळूहळू आता त्या स्टेज पर्यंत पोहोचतोय, वेअर स्टुडंट्स गेट जॉब बिफोर इन टीई. मतलब सेकंड इयर मध्ये असताना, थर्ड इयर मध्ये असताना त्यांना जॉब मिळत आहे ऑन द बेसिस ऑफ दिस नॉलेज. दे आर शोविंग ना की सर ऑलरेडी एवढ्या प्रोजेक्टवरती काम केलं आम्ही. मी तुम्हाला एक्सपिरियन्स सांगतो, आरएमडी कॉलेजचा एक स्टुडंट आहे माझा, चिन्मय बनसोड नावाचा, 2-3 वर्ष आधीचा स्टुडंट आहे तो माझा. तो इंटरव्ह्यू साठी तो एका ठिकाणी गेला होता. बिलीव्ह मी, ती कंपनी त्या स्टुडंटला कन्व्हिन्स करत होती की आमच्याकडे गव्हर्नमेंट प्रोजेक्ट्स आहेत, आमच्याकडे हा प्रोजेक्ट येणार आहे. प्रोजेक्ट तो दाखवत होता पूर्ण इंटरव्ह्यू वाला त्या स्टुडंटला. होप यू नो, कंपनीचे प्रोजेक्ट कोणी कोणाला दाखवत नाहीये, पण तो इंटरव्ह्यू घेणारा व्यक्ती स्टुडंटला प्रोजेक्ट दाखवत होता. का? ही इज कन्व्हिन्सिंग की बाबा तू ये माझ्याकडे, तू माझी ऑफर ऍक्सेप्ट कर. त्याला भीती होती की तू ऍक्सेप्ट नाही केलास तर तुझ्या सगळं डेव्हलपर मला भेटणार नाही. ओके, प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. वी ऑल्सो वॉन्ट की फ्रेशर मध्ये जर आम्हाला एक्सपिरियन्स डेव्हलपर मिळत असेल तर आमचे पैसे वाचतील ना. जर आम्हाला फ्रेशर लेवलवरती, समजा फ्रेशरचा पॅकेज सपोज आमचा 4 लाखचा आहे, 4 लाख वी आर ऑफरिंग, पण फ्रेशर लेवलला आम्हाला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स डेव्हलपर मिळतोय. आता 2 वर्षाचा एक्सपिरियन्स डेव्हलपर आम्हाला कितीला मिळणार? 7-8 लाखाला, आणि तो आम्हाला मिळतोय 4 लाखाला. तर फायदा कंपनीचा आहे की नाहीये? सो दॅट पर्सन ऑफरिंग दॅट स्टुडंट की माझ्याकडे गव्हर्नमेंट प्रोजेक्ट्स आहेत, आमच्याकडे हे आहे ते आहे, तुला खूप शिकायला भेटेल, तुझी ग्रोथ पण खूप चांगली होईल. ही इज why on the basis of live project which is mentioned that student in their his resume. Almost 13-14 प्रोजेक्ट त्याच्याकडे ऑलरेडी होते, त्याच्या अकॅडमिक मध्ये त्यांनी केलं होतं वर्कशॉप नंतर. अँड ऑल प्रोजेक्ट्स आर द वेबसाईट प्रोजेक्ट्स. ऑल वेबसाईट प्रोजेक्ट्स. वी आर नॉट लुकिंग फॉर की तुमच्याकडे मोठे मोठे सॉफ्टवेअर रेडी असायला पाहिजे. वी नो ना की तुम्ही फ्रेशर आहेत, तर तुमच्याकडे वेबसाईट डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स आहेत, ते सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. जर इंटरव्ह्यू मध्ये उच्च कॉन्सेप्ट जर तुम्ही चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलं ना, तरी आम्ही विचार करतो की हा कॅन्डिडेट ठीक वाटतोय, 1-2 महिन्यामध्ये व्यवस्थित होऊन जाईल, चला आपण याला हायर करून टाकू. आणि त्या केसमध्ये तुमच्याकडे लाईव्ह प्रोजेक्ट मेन्शन आहेत, तर डेफिनेटली इट विल, म्हणजे खूप मोठा इम्पॅक्ट पडतो तिथे. होप यू अंडरस्टँड काय बोलतोय मी. ओके, सो वी ऑन एफटीपी. अरे परत गेलं का? आलं का? डिस्कनेक्ट का होतोय पण ऍक्च्युअली हे? नाही, परत तो हे झाला. ठीक आहे, मी लिव्ह करून जॉईन करतो परत. सीमा मैम,
मॅम नाही आलं. अच्छा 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 ओके. हा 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 हा. पण हे अजून डिझेबल. हो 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 राईट. फक्त स्वामी म्हणून आलो मी, पण इथे मला येत नाहीये. मी परत परत एकदा करू का? अच्छा. Okay, yes, hardly 10 minutes is remaining. Okay, so we'll wind up this as soon as possible. हाँ, आता बघा मॅम. आता है परमेश्वर. आता आला मॅम. Okay, so yes chalo back to workshop. Okay, hardly 5 to 10 minutes is remaining, so we'll complete this session. Okay, so after this subdomain name, create an FTP accounts. We'll see design layout development. Basically in industry we work on design layout development, normally called as template modification also, design modification also, or template or डिझाईन लेआउट डेव्हलपमेंट. ओके, सो तुमच्या कॉलेजची वेबसाईट असो किंवा माझ्या कंपनीची वेबसाईट असो, कोणतेही जे डिझाईन्स आपण पाहतो तर ती डिझाईन आपण स्टार्ट टू एंड हाऊ वी कॅन मॉडिफाय as per industry norms, as per responsive website basically. Okay, so we'll see this part. And yes, design layout development नंतर every student can build his portfolio website. ठीक आहे, स्वतःची पोर्टफोलिओ वेबसाईट तर ठीक आहे आपण बनवू शकतो, नो डाऊट, बट वी आर व्हेरी मच कॉन्फिडंट की या डिझाईन लेआउट डेव्हलपमेंट नंतर एव्हरी स्टुडंट कॅन कॉन्फिडंट की तुम्ही लाईव्ह प्रोजेक्ट वरती काम करू शकता क्लायंट्सच्या. नो मॅटर 5,000 असो, 10,000 असो, 20,000 असो, इट्स डिपेंडिंग अपॉन पेजेस. तुम्हाला माहित असेल आपण क्लायंटला जे कोड करतो ते पर पेज वाईज करतो. नॉर्मली 1200, 1200 रुपये, 1500 रुपये, 2000 रुपये पर पेज कोटेशन क्लायंटला दिलं जातं. ठीक आहे, लाईक होम पेज, अबाउट अस, कॉन्टॅक्ट अस, सर्व्हिसेस. ठीक आहे, असे जेवढे जास्त पेजेस असतील तुमच्या क्लायंटच्या वेबसाईटला तेवढं कोटेशन ते इन्क्रीज होणार. ओके, सो इट्स नॉट अबाउट की फक्त 5,000 हजारचे वेबसाईट आपण बनवू शकतो या वेबसाईट डेव्हलपमेंटच्या वर्कशॉप नंतर, असं काही नाहीये. इफ 50 pages required client, if 100 pages required client, so automatically quotation ते 50,000 1 lakh पर्यंत जातात. आमच्याकडे पण बरेच क्लायंट्स आहेत जे नॅक कमिटीला फेस करतायत. आणि होप यू नो जे कॉलेजेस नॅक कमिटीला फेस करतात ते रिक्वायर्ड मिनिमम 60-70 पेजेस, कारण 5 ते 6 डिपार्टमेंट असतात आणि प्रत्येक डिपार्टमेंटला 7 ते 8 पेजेस रिक्वायर्ड असतात. ठीक आहे, तर असे काही कॉलेजेस पण तुम्ही पाहू शकता जे नॅक कमिटीला फेस करत आहात. सो ऑटोमॅटिकली एकाच क्लायंट मध्ये तुम्हाला 70-80,000चा पण प्रोजेक्ट मिळू शकतो. आणि इन दॅट प्रोजेक्ट ऑल्सो वी आर गोइंग टू सपोर्ट यू. डोंट वरी, फक्त हा वर्कशॉप पर्यंत सपोर्ट असणार. वर्कशॉप मध्ये फक्त आम्ही तुम्हाला शिकवणार, त्यानंतर आम्हाला काही हे नाहीये, असं काही नाहीये. डेफिनेटली सपोर्ट इज द USP वेअर वी स्टँड बेसिकली. ओके, चॅटबॉट इंटिग्रेशन, होप एव्हरीवन नो, प्रत्येक वेबसाईटला एक चॅटबॉट असतो. ठीक आहे, युझिंग दॅट चॅटबॉट वी कॅन इंटरॅक्ट विथ द क्लायंट, वी कॅन युजर सोबत आपण इंटरॅक्ट करू शकतो युझिंग चॅटबॉट. सो हाऊ वी कॅन इंटिग्रेट चॅटबॉट टू द वेबसाईट, विल सी दिस. पेमेंट गेटवे अकाउंट ओपन करणे आणि त्याला लिंक करणे आपल्या वेबसाईटला. ठीक आहे, ऍज सुन ऍज वी क्लिक टू पे नाव, एक पेमेंट गेटवेचं पेज ओपन होतो. होप यू नो, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, गुगल पे, फोन पे आपण स्कॅन करू शकतो त्याला. सो हाऊ वी कॅन क्रिएट आवर ओन पेमेंट गेटवे अकाउंट, कसं क्रिएट करायचं, आणि हाऊ वी कॅन लिंक टू दॅट वेबसाईट, टू दॅट प्रोजेक्ट, दॅट विल सी. ओके, सो असं नाही व्हायला पाहिजे की वी आर लर्निंग ओनली स्टॅटिक वेबसाईट डेव्हलपमेंट. स्टॅटिक वेबसाईट डेव्हलपमेंट फक्त आपण लर्न करतोय असं नाही व्हायला पाहिजे. सो युझिंग दिस सेशन वी आर गोइंग टू क्रिएट डायनेमिक पेजेस युझिंग PHP अँड MySQL. ठीक आहे, युझिंग दिस सेशन वी आर गोइंग टू क्रिएट हाऊ वी कॅन क्रिएट इन्क्वायरी फॉर्म, feedback form, login page, how we can store data into the database, how we can fetch it,
how code operation basically insert करना, fetch करना, edit, update, delete करना. These operations, basically 5 operations we perform. So that is code operation. So we'll see using PHP and MySQL how we can create dynamic pages also. Definitely that will help you in your project. So as तुम्हाला project पण submit करायचं आहे, so this part you can take benefit as a project. Okay, web hosting, the most important. Once we build our website, once we build responsive website, how that project we can upload to server side, that we'll see in web hosting part. Definitely self-employment certificate you are going to give. This is not website completion certificate, this is self-employment certificate. So we are very much confident की या 3 दिवसाच्या वर्कशॉप नंतर तुम्ही लाईव्ह प्रोजेक्ट वरती काम करू शकता. Therefore we are giving you self-employment certificate. Okay. लाईव्ह प्रोजेक्ट डेफिनेटली आफ्टर वर्कशॉप जेव्हा तुम्ही कोणत्या क्लायंट कडे जाणार किंवा भेटणार किंवा बोलणार, सो मे बी ही आस्क यू की तुम्ही याच्या आधी कोणते काम केलं ते आम्हाला दाखवा. दॅट टाइम त्याच्या आधी काही प्रोजेक्ट मी तुम्हाला शेअर करणार जे आमचे ऑलरेडी कंपनीचे आहेत, अँड दॅट यू कॅन वर्क ऑन युअर ओन साइट. once you completed those projects, those links you can mention in your resume. ठीक आहे, एक तर क्लिअर आहे. आफ्टर वर्कशॉप तुमची स्वतःची पोर्टफोलिओ वेबसाईट आपण बनवण्यासाठी तुम्हाला सांगणार, तुम्ही कंप्लीट पण करणार. वी कॅन क्रिएट एनी स्टाफ वेबसाईट, 2 प्रोजेक्ट्स. तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये, रिलेटिव्ह मध्ये कोणाची वेबसाईट जर बनवू शकत असाल तर ते प्लीज करा. ठीक आहे. आफ्टर दॅट आय एम गोइंग टू गिव्ह सम प्रोजेक्ट्स. ठीक आहे, मी तुम्हाला काही प्रोजेक्ट्स देणार, ते तुम्ही कंप्लीट करा. दीज प्रोजेक्ट्स यू कॅन शो इट टू युअर अपकमिंग क्लायंट्स. ठीक आहे. आज मी माझी जर्नी अशी स्टार्ट केली होती की 2011 पहिली वेबसाईट मी बनवली जिथून माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं होतं. त्या एका प्रोजेक्टला अजून 5 क्लायंट्सला, 10 क्लायंट्सला आम्ही दाखवत अजून काही प्रोजेक्ट आम्ही गेन केले. 2 प्रोजेक्ट्स, मग 3 प्रोजेक्ट्स, मग 5 प्रोजेक्ट्स, असं करत करत जर्नी आज माझी 1000 क्लायंट्स पर्यंत आम्ही अचीव्ह केलं. सो इट इज व्हेरी एंड सिम्पल. ठीक आहे. स्टेप बाय स्टेप ही हमको आगे जाना चाहिए. स्टेप बाय स्टेप आपण पुढे आपण जातो आणि जायला पण पाहिजे. ओके. सो द लास्ट पॉइंट दॅट इज रिझ्युमे रायटिंग अँड मॉक इंटरव्ह्यू. तर रिझ्युमे रायटिंग अँड मॉक इंटरव्ह्यू या 3 दिवसामध्ये आपण नाही घेणार. ठीक आहे. आफ्टर 1 मंथ, आफ्टर 1.5 मंथच्या ड्युरेशन मध्ये आपण रिझ्युमे रायटिंग आपण घेणार. अँड वी आर गोइंग टू अरेंज 1 मॉक इंटरव्ह्यू ऑल्सो वेअर 3 राउंड्स विल बी देअर. 3 राउंड्स विल बी देअर. टेक्निकल ऍप्टी, मशीन राउंड जिथे तुम्हाला एक टास्क दिला जाईल, तो टास्क तुमच्याकडनं कम्प्लीट करून घेतला जाईल. अँड लास्ट इज PI, पर्सनल इंटरव्ह्यू. ठीक आहे. सो युझिंग दिस मॉक इंटरव्ह्यू समवेअर वी आर ट्राईंग की ते जी भीती असते इंटरव्ह्यूची ते कुठे तुमची निघायला पाहिजे. कारण आतापर्यंत आपण ऑनलाईन मध्ये होतो मागच्या 2-2.5 वर्षापासून, अँड नाव वी इन टू ऑफलाईन. तर डेफिनेटली इंटरव्ह्यू फेस करणे थोडं अवघड होऊ शकतं तुम्हाला, तर ते अवघड होऊ नये, खूप इझी झाला पाहिजे. अँड देअरफॉर वी आर गोइंग टू अरेंज मॉक इंटरव्ह्यू ऑल्सो टू मोटिवेट यू. आणि ते खूप इंटरव्ह्यू काय खूप मोठं रॉकेट सायन्स नाहीये, इझी आहे. हे कॉन्फिडंट येण्यासाठी हा मॉक इंटरव्ह्यू सुद्धा आपण अरेंज करणार आहे, पण या 3 दिवसामध्ये नाही. maybe after 1 month, after 2 months, after your exams, when you comfortable की हाँ आता आपण मॉक इंटरव्ह्यूचा एक राउंड घेऊ शकतो प्रॉपर, that time we'll arrange for all. ठीक है. So this is all about web development cell content, workshop content. Okay. Those are interested for this workshop, those are interested for web development cell, सीमा मॅम डिपार्टमेंट कडे तुम्ही तुमचं नाव एनरोल करू शकता. त्याबद्दल मॅम तुम्हाला आता गाईड करतील कसं हे करायचंय. बिकॉज वी वॉन्ट की कंपल्शन आम्ही करत नाहीये कोणाला. सो युअर इंटरेस्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट. एक स्टेप तुम्ही पुढे आलात तर आम्ही अजून तुम्हाला 2 स्टेप पुढे घेऊन जाऊ शकतो. तुम्ही एका ठिकाणी बसून म्हणताय की मला तिकडे जायचंय, त्यासाठी तुम्हाला आधी उठणं गरजेचं आहे ना. सिम्पल एक्झाम्पल आहे. सो दिस इज ऑल अबाउट द कॉन्टेंट. अबाउट कमर्शियल्स अँड एव्हरीथिंग ते तुम्हाला डिपार्टमेंट कडनं तुम्हाला ते कळेल. ओके. हा. सो दिस इज ऑल अबाउट माय साइड अँड थँक यू सो मच फॉर हॅव्हिंग मी फॉर दिस सेशन. होप वाय वी आर टेकिंग दिस वर्कशॉप, वाय वी आर क्रिएटिंग दिस वेब डेव्हलपमेंट सेल हे तुम्हाला समजलं असेल. तर जे स्टुडंट्स इंटरेस्टेड आहेत या वेब डेव्हलपमेंट सेल साठी, वर्कशॉप साठी, ती जी प्रोसेस आहे ते मॅम तुम्हाला एक्सप्लेन करतील. ओके. सो वन्स अगेन थँक्यू सो मच टू ऑल. So this was just the introduction about the workshop that we are going to be organized maybe in the last week of March. Let me tell you why we are planning this kind of workshop. All of you know that for the additional credit, all of you are supposed to complete some courses. And first year student, they recently know about it.
second year and the third year student are more aware of it. Let me tell you